नमस्कार मैत्रिणी, सिंपल रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहोत ताकाचा मठ्ठा। यासाठी साहित्य: ताक, पुदिनाचे पाने, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, काळे मीठ, हिरवी मिरची, आले, साखर। मी मठ्ठ्यासाठी ताक घेतलेले आहे, काळे मीठ, कोथिंबीर, भाजलेले जिरं, कढीपत्त्याची 7-8 पाने घेतलेली आहे, पुदिन्याची 7-8 पाने घेतलेली आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे आणि आलं थोडंसं खिसून घेतलेले आहे आणि चाट मसाला सुद्धा घेतलेला आहे। हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे। याची पेस्ट आपण बनवून घेऊ, जी आपल्याला मठ्ठ्यामध्ये टाकायची आहे। ही पेस्ट काढतानाच यासोबत आणखी देखील मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे। अर्धा चम्मच चाट मसाला मी टाकला आहे, 1 चम्मच साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता। यामध्ये अर्धा चम्मच काळे मीठ घेतलेले आहे, थोडंसं साधं मीठ सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता। ही पेस्ट आपल्याला ताकामध्ये ढवळायची आहे आणि आपला पौष्टिक पाचक असा हा मठ्ठा तयार झाला आहे, जो आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे। उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पिण्यासाठी तो पाचक हा मठ्ठा आपण जेवणाआधी, जेवणानंतर किंवा जेवणामध्ये सुद्धा पिऊ शकतो। अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।